परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले चॅनल इंडियन मॉम ऑफ ट्रायल्स अपर्णामध्ये। तर आता वाजलेले आहेत सकाळचे 8:15 आणि तुम्ही इथे बघू शकता सौदी अरेबियामध्ये सध्या पाऊस सुरू आहे गेल्या डिसेंबरच्या लास्ट आठवड्यापासून। तर आजची तारीख आहे 15 आणि आज सुद्धा आहे पाऊस आणि या पावसामुळे मग इराणियाला सुट्टीसुद्धा मिळालेली आहे, पण त्यांची घरून एक्झाम होणार आहे कारण त्यांची एक्झाम स्टार्ट झालेली आहे आणि घरूनच त्यांची ऑनलाईन एक्झाम होणार आहे। लकीली ओरल आहे, पण तीन मुलांसोबत ऑनलाईन एक्झाम कंडक्ट करणं खरंच मला खूप डिफिकल्ट होतं, जस्ट बिकॉज बघा मी सगळे कपडेसुद्धा आत वाळत घातले आहे कारण बाहेर पाऊस असल्यामुळे कपडेच वाळत नाही आहे आणि कंटिन्यू पाऊस आहे। सो यांची आहे ऑनलाईन एक्झाम आणि ओरल एक्झाम आहे आणि श्रियांसोबत या दोघींना घेऊन परत ती ऑनलाईन एक्झाम करणं कठीण असतं। इकडे आहे इरा लगेच उठली, तिला तिच्याच वेळेवर जाग आलेली आणि नियासुद्धा उठली 6 o'clock। मी तिला बोलली बाळा आज स्कूल नाही आहे, जस्ट आय गॉट मेसेज की आज स्कूल नाही आहे, फक्त ऑनलाईनच सगळं स्कूल होणार आहे। सो ती झोपलेली आणि इराला म्हटलं की तू सुद्धा झोप, पण ती बोली नाही मला च्यवनप्राश खायचा आहे, देन आफ्टर आय विल स्लीप। सो काय म्हणाली बाळा, बघा तिचा चेहरा एकदा दाखव, तुझा चेहरा दाखव। हे बघा असं खातात का कोणी, हे बघा कसं घाण केलंय। से हॅलो, से हाय एव्हरीवन, से हाय एव्हरीवन। सो ती जस्ट उठलेली 7:30ला उठली, त्यानंतर मग तिचं आता सध्या च्यवनप्राश खाणं सुरू आहे। माझी एक्सरसाइज झाली आणि कंटिन्युअसली तुम्हाला सांगत असते म्हणजे ब्लॉगमधलं पण की 3 बाळांना घेऊन ब्लॉग करणं खरंच डिफिकल्ट होत आहे सध्याच्या स्थितीमध्ये, कारण मध्यंतरी त्यांना सुट्ट्या होत्या विंटर वॅकेशन 2 weeksच्या आणि त्यानंतर आता कंटिन्युअसली पाऊस असल्यामुळे त्यांना 1 day आफ्टर काही ना काही असं कारण असतं सुट्टी मिळत असते आणि ऑनलाईन क्लासेस होत असतात। सो खूप डिफिकल्ट होतं माझ्यासाठी हे सगळं मॅनेज करणं, त्याच कारणामुळे मी या वर्षाच्या कुठल्याही व्लॉगला सुरुवात केली नाही। आज आहे 15 जानेवारी आणि आज मी क्लास बोलते, आज आहे 15 जानेवारी आणि आज मी ब्लॉगला स्टार्ट करते। म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात झाल्यानंतर तब्बल 15 दिवसानंतर मी माझ्या हातामध्ये कॅमेरा घेतलेला आहे, तोपर्यंत कुठलाही ब्लॉग शूट केला नाही। तर त्याला बरेच कारणंसुद्धा आहे, कारण इराणियाला तर सुट्ट्या असायच्या, पाऊस असायचा, मुलं घरी असायचे, हे तर होतंच, पण आपल्या घरी परत कोणीतरी येणार आहे इंडियावरून आणि ते गेस्ट येणार, गेस्ट नाही घरचे सदस्य आहे ते येणार आहे। ते कोण आहे हे तुम्हाला नवीन पुढील ब्लॉगमध्ये सगळं कळणारच आहे। सो ते येणार आहे म्हणून मला घरातली थोडी साफसफाईसुद्धा करायची होती। मध्ये मी आजारीसुद्धा होती कारण थंडी म्हटलं की मला माझे बोन्स जे आहे ते फार दुखतात, जॉईंट पेन होते, त्याच्यामुळे मग परत काही कामं करायला जमत नाही घरातले। सो मग मी थोडा पॉज घेतलेला, 15 days मी मोबाईलला हात पण लावला नाही फॉर ब्लॉगिंग। बाकी रील्स वगैरे ज्या बनवायच्या होत्या तेवढ्याच बनवल्यात, बाकी ब्लॉगिंगमध्ये मी जराही इंटरेस्ट घेतला नाही। तुम्ही आताही बघू शकता मी पूर्ण पॅक आहे आणि इरानी स्वेटरही घातलेलं नाही, तिला कॅपही नको, सेम तिच्या बाबांसारखं ते पण तसेच। आणि जेव्हा ते हसतं सकाळी, जेव्हा मी असं पूर्ण गेटअपमध्ये असतं म्हणजे ते हसतं, तू काही जोकरसारखे सगळे बनवून आहे सकाळी, पण मला खरंच खूप त्रास होतो माझं। हे बघा मी घरातसुद्धा सकाळी असं लावून ठेवत असते आणि जर हे मी क्लोज केलं आता तर छान अंधार होतो आणि येलो लाईटमध्ये खूप छान प्रसन्न वाटतं, पण आता ब्लॉग करायचं असल्यामुळे मी विंडो ओपन ठेवलेला आहे इथलं। तर छान पाऊस सुरू आहे आता आणि 1 minute, सो कॅमेरामध्ये फोकस जातो कॅमेराचा, त्यामुळे मला तिथे सुद्धा लक्ष द्यावं लागतं। तो इंडियावरून आपल्याकडे कोणीतरी येणार आहे आणि ते कोण येणार आहे समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच। त्याचमुळे मी 14 तारखेला बोरन्हान केलेलं नाही किंवा म्हणू शकता तुम्ही की हळदी कुंकूसुद्धा केलेलं नाही। त्याला कारण हेच की जेव्हा इंडियामधले ते सदस्य आपल्या घरी येतील त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 28 जानेवारीला मी आपल्याकडे हळदी कुंकूचा प्रोग्राम करणार आहे, त्यामुळे मी छान असं आरामात होती की चला म्हणजे इतकं घाई नव्हती मला प्रत्येक व्लॉग करण्याची। आणि मी फक्त पूजेपुरते 5 एवढे लाडू बनवून घेतले होते आणि आज मग मी तिळगुळाचे लाडू बनवून घेणार आहे, त्यासाठी मग मी तीळ आणलेले सगळेत आणि ते सुद्धा आज करणार। पण आज परत इराणियाला सुट्टी मिळाल्यामुळे आय डोंट नो ते सुद्धा माझं काम होतील की नाही, कारण बरेच कामं पेंडिंग पडलेली आहेत जे करायचे आहेत आणि सगळ्यांनाच माहिती आहे मुलं घरी असले की तुम्ही एक रूम आवरली ना तरी दुसरी थोड्या वेळानंतर तुम्हाला ती रूम जायचे ते दिसते आणि तीच कंडिशन माझ्या घरातली सुद्धा आहे।
घरात कपडे वाळत घातल्यामुळे सुद्धा मला ते जागा जी आहे ती गुंतल्यासारखी वाटते. पण ठीक आहे, कपडे तरी वाळतात निदान. तर चला आता मग मी चहा पिऊन घेते, कारण थंडी खूप आहे आणि चहाची तलब सुद्धा आलेली आहे. त्यामुळे मी गॅसवर चहा ठेवलेला आहे. विचार केला की पहिले हो फोकस गेला लगेच. सो मग मी विचार केला की सगळ्यात आधी मी ब्लॉग स्टार्ट करते आणि मम्मी तर धाबामध्ये मी आलेली आहे. सगळ्यात आधी मी ब्लॉग स्टार्ट करते, त्यानंतर आज मी चहा जो बनवणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मी चहा बनवायला ठेवलेला आहे. या बरणीमध्ये तुम्हाला दिसत असेल, या बरणीमध्ये ना युज्ड तेल आहे. म्हणजे जेव्हाही मी कुठलं तळणाचं काम करत असते सो ते तेल जे आहे ते मी भाजीत वापरत नाही, ते सेपरेट काढून ठेवते आणि ते कधीतरी मी तळणाला वगैरे वापरत असते. आणि सकाळी सकाळी मस्त बनवलेले आहेत मी पकोडे सुद्धा. हे बघा, कारण आज पाऊस आलेला आहे आणि सारंगला सुद्धा पकोडे खायची खूप इच्छा झाली. सो मग पकोडे सुद्धा बनवलेले आहे आणि कढी अगदी थोडीशीच राहिलेली आहे, कढी सुद्धा बनवलेली. सो सकाळी सकाळी हे सगळं बनवून झालं. ते ऑफिसला गेले, त्यानंतर मुली उठल्या, माझा एक्सरसाइज झाला, असं आमचं मॉर्निंग रुटीन झालं. 6 मिनिटाचा माझा हा ब्लॉग इथेच झालेला आहे. आणि जस्ट मी ब्लॉग थांबवलेला, तुम्हाला बोलली की मी जरा वेळानंतर बोलते. आणि इकडे बघा, इरानिया श्रियान झोप झाली. दादा से हाय एव्हरीवन, बोल बाळा. हाऊ आर यू ऑल, कसे आहात विचार. श्रियान जस्ट झोपेतून उठलेला आहे आणि स्माइल देते तो मस्त. आणि इकडे निया काय झालं निया झोप झाली बाळा. हा, आता दूध पिणार ना सगळे, पहिले ब्रश करूया. आता वाजलेले आहे सकाळचे 9:30. माझा चहा सुद्धा घेऊन झालेला आहे. इरानिया श्रियांचं छानपैकी दूध पिऊन झालेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की इरानियाच्या स्कूलमध्ये आहे ऑनलाईन एक्झाम, सो त्यासाठी टाइम स्लॉट आलेला आहे. काय बाळा, तू स्कूलला चाललंय, ओके. सो इकडे आहे सगळ्यांना सुट्टी आणि श्रियाला जायचं आहे स्कूलमध्ये. सो तो इरानियाची बॅग घेऊन खेळतो आहे आणि आज घरात मस्त गोंधळ चालणार आहे. सो 10 वाजून 10 मिनिटाचा टाइम स्लॉट मिळालेला आहे इरासाठी आणि 10 वाजून 20 मिनिटाचा टाइम स्लॉट आहे नियासाठी. जस्ट बिकॉज इट इज ओरल एक्झाम, 10 मिनिट्सची ओरल एक्झाम आहे. सो ती ओरल एक्झाम कशी होणार आहे हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणारच आहे आणि ती लॅपटॉपवर मला घ्यावी लागणार. आणि इकडे बघा, हा कुठे चाललंय दादा, स्कूलला. हा, मग स्कूलला सुट्टी आहे, ताईला सुट्टी आहे. तू कुठे जातोयस स्कूलला. मग तू स्कूलला जाऊन काय बोलणार आहेस. 1 2 3 4 हे पकड. ओके, से 1 2 3 4. थांब अगं, तो बोलतोय. हे बघा, इतका गोंधळ असतो आणि त्यात हा बोल. हा 10. ओके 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 11 स्टॉप. ओके, नाउ से जॉनी जॉनी येस पापा. जॉनी इज पापा. शुगर हाताने करायचं. हा, लाईक नो पापा. हा, नाउ से ट्विंकल ट्विंकल. Twinkle, twinkle, little star, how bright you but you are. After like in the sky, twinkle, twinkle, little star, how bright you but you are. Now say ABCD. A B C D E F G H I J K. पहिले परत HIJK. काय बोलतोयस, तुला सगळं येतं श्रियान. आता तो पूर्णपणे कन्फ्युज झाला. अदरवाईज त्याला एबीसीडी संपूर्ण येते आणि त्याला आता बोलायचंय परत. तुझा छंद लागला. बरं, बोलून दाखव. असा कसा नाही म्हण. असा कसा बाई मला. बोल ना दादा. श्रियान, अरे तू बोलतोयस का की बंद करू मी जरा. बोलतोयस, सांग. बाय एव्हरीवन, आय एम गोइंग टू स्कूल. से बाय एव्हरीवन. नाही, मी अरे थांब अगं, तो छंद लागला बोलणार आहे की तुझे देखा तोही जाणा सरम बोलतोय. आज घरात असाच गोंधळ सुरू राहणार आहे. ते गाणं म्हणणार, डान्स करणार आणि त्यात एक्झाम. सो मी नेहमी टीचरला म्हणत असते की ऑनलाईन एक्झाम खरंच माझ्यासाठी खूप डिफिकल्ट आहे, कारण एक लॅपटॉप, 2 बाळ, त्यात एक बाळ माझ्यासोबत असतं.
आणि टीचर काय बोलताय हे सुद्धा मला सांगावं लागतं. आता इराणीला इंग्लिश पूर्ण कळतं, तो इश्यू नाही, पण त्यांना ते लॅपटॉप हँडल करता येत नाही बऱ्याचदा. सो ते मला बघावं लागतं. सो ठीक आहे, आज कसं होणार आहे ते सांगते, कारण आज फक्त आणि फक्त एक्झाम आहे आणि तेही ओरल. सो हे इझिली होऊन जाईल मॅनेज असं मला वाटतं. आणि आता बघा 9 वाजून 35 मिनिट झालेले आहे. सो 5 मिनिट्समध्ये मी सकाळी पटकन माझं बेडरूम आवरून घेते, कारण सकाळी बेडरूमला एक हात लागला ना की छान वाटतं. दिवसभर ते तसंच होणार, तरी सुद्धा सकाळी मी ते आवरून घेते. आणि मग 10 वाजता मला माझं लॅपटॉप ऑन करावा लागणार आहे. त्याआधी इराणीला सुद्धा रेडी करते. तसं लगेच मी आता बेडरूममध्ये जाते आणि बेडरूम आवरते. आहे बघा श्रियान. सो असं बेडरूम आता विस्कटलेला आहे आणि आता मी हे नीट आवरून घेते. संपूर्ण बेडरूम नीट आवरून घेते. इराणीच्या गाड्या आणि इकडे सगळं हे विस्कटलेलं आहे. सो मग मी हे नीट करते आणि त्यानंतर बोलते परत तुमच्याशी. आणि इकडे इराणी एक्झामची तयारी झाली आहे बाळा. 1 2 3 4 एव्हरीथिंग. काय तू ते बोललाच नाही. असा कसा मला तुझा छंद लागला. देखा तुझे बोल. बोल ना, तुला जे बोलायचं ते बोल. काय म्हणतोस? मला नाही आवडणार. तू ते बोल. तुझे देखा तो ये किंवा छंद लागला. नको असं. तर जस्ट 2 मिनिट्स आधी मी सगळं हे क्लीन केलं. तुम्ही बघितलं या आधी. आणि हे बघा आत्ताच्या आत्ता हे कसं झालंय. आता मला घर तेवढं क्लीन करायचं आहे, म्हणजे झाडायचं आहे अजून. हे सगळं छान लावलेलं मी. आणि तुझं काय सुरू आहे, काय करतोयस? म्हटलं ना, म्हणजे लहान मुलं घरी असली की पसारा हा होणारच. जस्ट 2 मिनिटही व्हायचेच आहे मी हे सगळं आवरून. सो इराणीच्या एक्झामची मी अशी तयारी केलेली. मी इराणीची जस्ट इथे चेअर आणली आणि ही श्रियांनी त्याची आणलेली आहे. आणि आता इराणीची इथे एक्झाम होणार. त्यांना मला आंघोळ घालून द्यायची होती, पण त्यांचा घरात इतका गोंधळ चाललेला की मला ते जमलंच नाही. आणि आत्ता वाजलेले आहेत हे बघा 10 वाजून 5 मिनिट. आणि 5 मिनिटानंतर एक्झाम स्टार्ट होणार आहे. आणि तुला काय करायचंय तिथे? एक्सप्लेन करायचंय. काय एक्सप्लेन करणार आहेस? नो नो नो, डोंट टच इट, नो. तर आता वाजलेले आहेत 10 वाजून 13 मिनिट्स. आणि जस्ट आता टीचरनी त्यांना ऑनलाईन जॉईन केलेलं आहे. आणि अगदी आवाज कमी ठेवायला, म्हणजे तू आवाज करायचा नाही. ओके टीचर, तू शांत रहा. Hi, good morning, guys. Say good morning, teacher. Good morning, teacher. How are you? Fine. Fine. And you're also the Shriyan. brother. My brother. Okay. What is your name? Shriyan. Huh? What? Shriyan. Shriyan. It starts with S? Yes. Yes. Shriyan, how are you? Say I'm good. Good. Hadron. Yeah. Yes, I want it cute. This is cute. Are you ready for exam? Shriyan होता. श्रियान शांत बैस, एक्झाम आहे. All right. So, where's Ira? Ira, raise your hand. Ira, raise your hand. Raise your hand, Ira. Ira is there. Okay.
So Ira is gonna give exam first or Nia? Yes. Nia. श्रेया तू शांत बैस ना, एक्झाम सुरू आहे. Okay, all right. Ira, so I'm gonna ask you some questions. Okay, you answer the questions. All right. चुप रहा. शांत बैस. Yes. You are not audible. Yes, I know that. 250. No. 41, 42 like that. Okay. श्रेया शांत बैस. Come on, Ira, start. 41. Yes. 41. 41. 42. 42. 43. 44. 45. 46. 47. 48. Loudly. 49. 40. 50 loudly. 2 loudly. Okay, good job. Now, can you tell me what comes No, before? that's Okay, your tell dear. me before, right? What No, comes before 42? loudly. Chup. Bagala. Chup. 41. Bagala Good job. And what comes before Yes, 44? I'm not here. 43. 43. Very good. Good job. If we have 45 and 47, what is in the between of them? Yes. 46. Very good. 46. Good. Oh, that's like my girl. Okay. Now, 41 and 43. What is in between of 41 and 43? टीचर कडे बघ. 42. 42. Very good. Can you tell me what comes I after understand. 49? Tell me No, counting no, from no. 41 to 50. Here. Say 41. 41, 42, Yeah. 43, 44, 45, 46, 47, 48, 49. Now, can you also point out the No. cards where No. the blue one No. and the red one? Bagel. Red. Tungi bagala. Red are few cards or Tungi many bagala. cards? Tungi bagala. Many. And where are the few cards? Blue. Blue. Good job. Okay. Now, wait. Now, dear. Now, can you tell me what comes before 42? Yes. So, Say bye, teacher. Tomorrow. bye, teacher. All right. Bye, teacher. Bye-bye. Say by hand. See you. Bye. Bye-bye. Bye. Where is Shreyan? श्रेया. Is sitting on her chair. He's बेटा. श्रेया say bye. Bye. Say bye to teacher. Bye. Bye, teacher. Bye. Bye-bye. Bye-bye. See you soon. Bye-bye. Bye. Cut केला. How was your exam? Nice. It was nice. Okay. तर जस्ट झालेली आहे इराणियाची एक्झाम आणि आता वाजलेले आहेत 10:30 आणि 10:40 झालेले आहेत आणि आज मला लाडू सुद्धा बनवायचे आहेत, जो मी विचार आधी केलेला पण मला नाही वाटत तो आज प्लॅन होईल, कारण इराणी श्रियान आत्ताच तुम्ही त्यांची मस्ती बघितली एक्झाम सुरू असताना आणि श्रियान प्रत्येक वेळेस त्याला आन्सर करायचं होतं, टीचर जे काही प्रश्न विचारतील तर, आणि मी त्याला जस्ट बोलली ना की शट युअर माउथ, लाईक मी त्याच्या तोंडावर हात ठेवला तर तो मला बोलतो की तू माझ्या तोंडाला थुंकी लावतीयस, म्हणजे इतका बडबड करायला लागलेला आहे तो आणि खूप जास्त ॲक्टिव्ह आहे तो, त्यामुळे आज तर मी लाडू नाही बनवणार. आणि लेट लाडू बनवण्याचं कारण सुद्धा हे आहे की 28 जानेवारीला मी करणार आहे मकर संक्रांत, म्हणजे हळदी कुंकूचा प्रोग्राम. श्रिया कम दिस साईड. पाणी बरं 2 मिनिट्स. ओके बाजू ते पडेल. अरे लॅपटॉप, आणि त्याला आता लॅपटॉप सुद्धा खेळायचा आहे, सो मी लगेच लॅपटॉप सुद्धा आत नेऊन ठेवते, अदरवाईज तो काय करेल काही सांगता येत नाही. तो खूप जास्त बदमाश झालेला आहे. आणि बाळा दूर राहायचं, पडेल ते. ओके कम. आणि असंच डिस्टर्बन्स होत असतो. तर मग तुम्ही विचार करू शकता की याच्यासोबत म्हणजे या 3 मुलांसोबत ते लाडू बनवणं सुद्धा किती कठीण आहे, पण मग आपल्याला तसा उशीरही आहे सगळं करायला. इराताई 2 मिनिट बाळा, फक्त 2 मिनिट शांत राहायचं. ओके तर म्हणून विचार केला की आज न बनवता मी उद्या लाडू बनवणार, नाहीतर मग आज इराणिया पण घरी आहे, श्रियांचं पण गोंधळ आहे,
तर कठीण होईल मला. तर नंतर बनवूया आपण. आणि आपल्या इंडियावरनं कोणी पाहुणे येणार आहे त्या कारणामुळे मी 28ला पोस्टपोन केलं. अदरवाईज मी या वीकमध्येच करणार होती, पण म्हटलं आपलं मंडळी येत आहेत नागपूरवरनं, तर मग का नाही, म्हणजे ते आल्यानंतरच आपण स्टार्ट करायला हवं. सो त्या कारणासोबत मी लेट करणार आहे. आणि यावेळेस मी इंडियातनंच आणलेलं आहे. जेव्हा मी ऑगस्टमध्ये रिटर्न आली, 26 ऑगस्टला जेव्हा मी रिटर्न आली, आणि तेव्हाच मी मकर संक्रांतीची पूर्ण तयारी केलेली होती. कारण तोपर्यंत काहीच डिसाईड नव्हतं की इंडियातनं कोणी येणार. त्यामुळे मी ते जे सामान आहे मकर संक्रांती हळदी कुंकूला लागणारं, ताई इरा जरा 1 मिनिट शांत राहा प्लीज. सो मकर संक्रांत हळदी कुंकूला लागणारं सगळं सामान मी ऑगस्टमध्येच घेऊन आली. त्यामुळे माझा पूर्ण प्लॅन होता की कधी करायचं, पण आता इंडियावरनं गेस्ट येत आहे म्हटलं की नंतर करणार, एवढंच एक कारण आहे. आणि त्याच कारणामुळे मग मी कुठला ब्लॉग पण शूट केला नाही. म्हणजे आणि तब्येत खराब होती तसं तुम्हाला सांगितलं. मध्यंतरी थोडी आजारी पण होती, अजूनही मेडिसिन सुरू आहे. खूप जास्त थंडीमुळे बॉडी पेन होत असतं आणि मला परत उचक्या लागायला लागलेल्या आहे. सो स्वयंपाक तर ऑलरेडी रेडी आहे तुम्हाला सांगितलं. आणि पकोडे बनवलेले आहे, सो पकोडे सुद्धा रेडी आहे. आणि मला गरम गरम खायला आवडतं, सो मी माझ्यासाठी बॅटर तसंच ठेवलेलं आहे. आणि आता मी ते खाणार, कारण नाश्त्याची वेळ तर 9:30 होती, पण इराणियाची एक्झाम होती त्यामुळे मग थोडं पोस्टपोन केलं. सो आता 10:30ला मग मी आता 11:15 वाजता माझं नाश्ता होणार आणि त्यानंतर मग माझं जेवण होणार. इराणिया श्रिया तिघेही खेळत आहेत, तर मला कंटिन्यू लक्ष ठेवावं लागतं. जरा वेळानंतर मला किचनमधले भांडे त्यांच्यासमोर दिसतात. आय थिंक तुमच्यासोबत पण हे होत असेल, लहान मुलं ज्यांच्या घरात आहेत त्यांच्यासोबत. तर म्हणून आतापर्यंत ब्लॉग आले नाही कारण मी आजारी होती, हे मी सांगितलेलं आहे. तर चला, मला असं वाटतं मी आजचा ब्लॉग इथे एंड करायला हवा. की सकाळची माझी धावपळ कशी असते 3 मुलं असताना, आणि ब्लॉग का आले नाही आणि कसं गोंधळ असतो, त्यामुळे मला ब्लॉग शूट करायला किती त्रास होतो. जसं तुम्ही बघितलं बेडरूमसुद्धा नीट केल्यानंतर विदिन 2 मिनिट्स जैसे ते झालेली आहे. पण मला सतत आवरायची सवय आहे आणि आता ही सवय झालेली आहे. त्यामुळे मला माझ्या जे समोर भाभी असतात, शी इज तमिलियन, ते नेहमी मला अप्रिशिएट करत असतात की म्हणजे तू खूप छान मॅनेज करते. आणि खरंच छान वाटतं कोणी जेव्हा आपल्याला एवढं अप्रिशिएट करतं. म्हणजे प्रत्येकच आई आपल्या मुलांसाठी करत असते, पण इथे म्हणजे काय प्रत्येक ठिकाणीच, पण मला इथे सध्या मदतीला कोणी नाही. बॅकग्राऊंडमध्ये परत नाही. तर मी ब्लॉग एंड करणारच. तर इरा, निया आणि श्रियाने तिघांची मस्ती झाली, त्यात माझी बिचारी निया रडलेली. तुला काय केलं श्रियांनी? काय केलं श्रियांनी बाळा? ती बघा सतत रडते कारण ना श्रियान तिला चावलेला. श्रियान तू काय केलं ताईला? से सॉरी, कान पकडून सॉरी, से सॉरी. इकडे घे. सॉरी ताई, आता नाही करणार, सॉरी. ओके. तो अशा पद्धतीचा असतं आणि इतकं ओरडावं लागतं ना, खरंच त्याला बसायचं आहे. ओके, सो सगळ्यांना आपल्याला बाय बोलायचं. ओके, थांब. तर आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. इरा ये, तू पण बाय बोल. कम हियर. तोपर्यंत बाय एव्हरीवन. सगळे तुला बॅड म्हणतील, तू बाय नाही बोलली तर मग बाय. भेटूया पुढल्या ब्लॉग मध्ये.